चंदगडचे चिकन व्यावसायिक बरे कोंबड्यो हाडिनात म्हणून गोयच्या व्यावसायिकांची कागाळ आशिल्ली। ह्या विशयावयल्यान चंदगड आणि गोयच्या चिकन व्यावसायिकां मदीं कुफसाव सुरू आशिल्ले। ताकाच लागून चंदगडच्या चिकन व्यावसायिकांनी गोंयांत कोंबड्यो सप्लाय करपाचे बंद केल्ले। देखून गोंयांत चिकनाचो उणाव निर्माण जाल्लो। मंगळारा चंदगडच्या चिकन व्यावसायिकांचे प्रश्न घेवन आमदार शिवाजी पाटील हांणी गोयचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हांची भेट घेतली। हे भेटीत दोनूय राज्यांतल्या व्यावसायिकां सुरू आशिल्ले कोफुजाव सुटावे करपाचे आश्वासन मुख्यमंत्री प्रमोद सावंतान दिल्ल्याचे आमदार शिवाजी पाटील हांणी सांगले। ऐकात तांचे म्हणणे। मी आमदार शिवाजी पाटील चंदगड विधानसभा आणि आज मुख्यमंत्री साहेब आमच्या एक पक्षाचे नेते आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिली। संक्रांतीच्या शुभेच्छा द्यायच्या होत्या आणि कारण होतं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड मतदारसंघातून जे पोल्ट्रीच्या गाड्या येतात त्या गाड्यासंदर्भात थोडंसं काहीतरी आपल्याला सहकार्य करावं, कारण आमच्याकडे पोल्ट्रीचे प्रचंड असे उद्योगधंदे आहेत आणि 25-30 वर्षापासून कायमस्वरूपी आपल्या गोव्यातल्या जनतेची एक त्यांचं नातं जुळलेलं आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये भाजप सरकार आहे, आज गोव्यात भाजप सरकार आहे आणि त्यामुळे आमची ही मदत जनतेला याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी सांगितलं की समोर आमचे गोवा पोल्ट्री असोसिएशनचे जे मालक संघटना असेल आणि तुमची घेऊन एकत्र आपण बैठक घेऊन आपण मार्ग मोकळी करूया असे सांगितले। जो गोव्याचे कायदे कानून आमच्या पोल्ट्रीधारकांना मान्य करून त्यांच्या नियमानुसार आपल्या गाडीचे काय व्यवस्था असते, गाडी अडचण ते आपण कुठल्याही तुमच्या शर्तीचा भंग होता कामा नये या हिशोबाने मला सांगितलं आणि आम्ही व्यवस्थित पालन करू आणि आम्हाला म्हणजे त्यांच्या अटी शर्ती तुमच्या गोवा विभागाच्या कायदे कानूनच्या ज्या असतील त्या आपण अतिशय व्यवस्थितमध्ये आपण त्याचं पालन करू आणि चांगल्या प्रतीचे आपण कोंबडी व्यवसायामध्ये चांगल्या प्रतीचे आपण दर्जेदार आपण मांस आपण गोव्या आमच्या बांधवांसाठी आपण उपलब्ध करू आणि समंजसपणे मार्ग आपण मोकळा करू असं ते आश्वासन साहेबांनी दिलं आणि संयुक्त आमची बैठक होईल। पण हे का असा हा इश्यू झाला, तुम्हाला काही शॉर्टेज पण झालेली नाही, काय शॉर्टेज झालं की काय कोंबड्या त्यांचं साहेबांचं म्हणणं होतं की कोंबडी इथं आल्यानंतर जो कचरा असतो ते कचऱ्याचा विल्हेवाट आम्ही कसं लावायचा त्यासाठी आपल्याला त्याची पण काळजी घ्यायला लागेल। त्यांनी ते सक्तीने आणि एकदम सख्तपणे सांगितले, आदेश दिलेत की ह्याच्यामध्ये एकदम कठोर पालन करायला लागेल, कारण त्या कचऱ्याचा हा विषय खूप गांभीर्याने आपलं मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।